नमस्कार, जय संघर्ष सर्वांना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुका म्हणजे अजिंठा लेकजवळ सोयगाव तालुका आहे. तालुक्यामुळेच अजिंठा सोयगाव तालुका असा आहे. तरी आज सोयगाव शहरामध्ये आपल्या सगळ्या जय संघर्ष ग्रुपचे सदस्य पदाधिकाऱ्यांनी ज्येष्ठांच्या हस्ते संघर्ष ग्रुपचा लोगो लावला आणि सोयगाव शहरातल्या गाड्यावाल्यांना परत जे बाकी असतील त्यांना सर्वांना सांगतो की लोगो लावून घ्या. शहरातलाच नाही तर तालुक्यातल्या जिल्ह्याभरातल्या राज्यभरातल्या देशभरातल्या सर्व ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संघर्ष ग्रुपचा लोगो लावा. लोगो लावण्याचा फायदा असा आहे की जर का तुमची गाडी कुठे खराब झाली तर लोगो पाहून एक ड्रायव्हर दुसरा ड्रायव्हरला नक्कीच मदत करत असतो. राज्य असो कंपन राज्य असो की गावात असो असा विषय आहे. तरी पण सन्माननीय संजय अण्णा सर संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष असून आपण या संघर्ष ग्रुपचं काम करत असतो आणि ड्रायव्हर बांधवांना न्याय हक्कासाठी लढत असतो. जय हिंद, जय संघर्ष.